सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला आणि जे बेलचं चिन्ह दिसतंय त्याला प्रेस करा. याने तुम्हाला मी जे नवीन रेसिपीज टाकते त्याचे नोटिफिकेशन मिळून तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर रक्षाबंधन नारळी पौर्णिमा विशेष मी इथे नारळी भात इथे करून दाखवणार आहे. थोडी वेगळी पद्धत आहे, आईची पद्धत आहे. तर भात हा खूप टेस्टी आणि खूप छान बनतो. आई बनवून दाखवणार आहे इथे माझी ही रेसिपी. तर रेसिपी आपण आता चालू करूया. त्यासाठी इथे समजा पाव किलो किंवा 1 कप इथे बासमती तांदूळ इथे धुवून स्वच्छ भिजू घातला होता 15 ते 20 मिनटं. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. जसंही गोडाचे पदार्थ करतो त्याला थोडंसं मीठ घातल्यावर टेस्ट त्याची अजून वाढते. आणि मीठ घातल्यानंतर यावेळेस याच्यात तेल न घालता तूप घालायचं आहे याच्यात थोडंसं शिजताना. तर तूप आणि मीठ घालून आता हे बासमती तांदूळ इथे शिजत ठेवलेला आहे. बासमती तांदूळ शिजून झालेला आहे. त्याला चाळणीत एका काढून घेतलेलं आहे पाणी सगळं त्याचं निघून जाण्यासाठी. आता याला साईडला ठेवून आपण पुढचं साहित्य काय लागतं ते बघून घेऊया इथे. तर त्यासाठी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. त्यानंतर जेवढा तुमचा भात आहे तेवढ्या हिशोबाने तुम्ही साखर घ्यायची आहे. कमी जास्त करू शकता. अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि एक मोठी वाटी इथे ओला फ्रेश नारळ इथे किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर विलायचीचे दाणे घेतलेले आहे. अख्खी विलायची टाकायची नाही आहे, विलायचीचे दाणे टाकायचे आहे. आणि लवंग घेतलेले आहे 4 ते 5. तर कढई गरम करत ठेवलेली आहे इथे. कढईमध्ये आता तूप घालून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये विलायचीचे दाणे आणि लवंग टाकून घ्यायचे आहे. सोबतीनेच आपल्याला कलर घालायचा आहे इथे ऑरेंज फूड कलर. त्यानंतर जे साखरेचा पाक बनवून घेऊया आपण तोपर्यंत. त्यासाठी साखर इथे घेतलेली आहे. त्यामध्ये साखर बुडेपर्यंत पाणी घातलेलं आहे. तर तेलामध्ये आता लवंग आणि विलायचीचे दाणे फ्राय झाल्यानंतर ओलं नारळ याच्यात किसलेलं जे होतं ते घालून घेतलेलं आहे 1 कप. आणि हे किसलेलं नारळ थोडं 2-3 मिनटं तुम्हाला नीट फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता एकीकडे साखरेचा पाक पण बनतो आहे आपला, एकीकडे नारळ पण फ्राय झालेलं आहे किसलेलं. हवं असल्यास थोडंसं तूप तुम्ही अजून त्याच्यात ॲड करू शकता. तोपर्यंत आपण इथे नारंगी कलर इथे पाण्यामध्ये टाकून घेऊया. घरचा बनवलेला मी थोडासा वापरते आहे. या रंगांची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे उन्हाळ्याच्या रेसिपीजमध्ये. तर घरचा बनवलेल्या रंगामध्ये थोडासा मी इथे लाल रंग घालणार आहे. कारण नारंगीमध्ये थोडासा लाल घातल्यानंतर भाताला परफेक्ट कलर येतो. तुम्हाला जास्त डार्क कलर आवडत असेल तर तुम्ही डार्क कलर पण थोडासा जास्त वाढवू शकता. लाईट कलरचा भात इथे करून घेणार आहे. तर साखर आता चांगली उकळलेली आहे. तिचा असं एकतरी पाक चिटकेपर्यंत, बोटाला चिटकेपर्यंत असा पाक करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आता नारळ पण फ्राय झालेला आहे. आणि आता जो बासमती तांदूळ आपण अर्धा कच्चा शिजवून घेतला होता तो आता ह्या नारळ फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये कढईमध्ये टाकून त्याला नीट फ्राय करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं नीट याला नीट आता मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरं आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स होईल. मग तर आता भात इथे सगळं मिक्स करून झालेला आहे व्यवस्थित. आणि साखरेचा पाक पण आता इथे बनवून तयार झालेला आहे. त्यापूर्वी आपण आता फूड कलर जो आहे, जे कलर घेतलेला आहे ते इथे टाकून घ्यायचा आहे. घरच्या बनवलेल्या 3 रंगांची रेसिपी मी टाकलेली आहे, नारंगी, हिरवा आणि लाल. ती तुम्ही बघू शकता बघितली नसेल तर. आणि सगळं मिक्स करून 1-2 मिनटाला कवर करून ठेवायचं आहे. 2 मिनटं झाल्यानंतर आता याला वाफ आपण काढून घेऊया याची. आणि परत एकदा नीट मिक्स करून घेऊया. जो अर्धवट कच्चा आपण भात ठेवला होता तो आता नंतर पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आता जे पाक आपण बनवून ठेवला होता तो पाक आपल्याला थोडं थोडं करून या भातामध्ये घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळा पाक इथे आता बनवून घालून घेतलेला आहे. आणि याला आता 5 ते 7 मिनटं व्यवस्थित आता वाफवून घ्यायचे आहे. वाफ दाबून आपण वाफून घेऊया नंतर याला. त्यापूर्वी आपण याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं मुरतो त्यामध्ये पाक घातल्यामुळे ना ते साखर व्यवस्थित भातामध्ये मुरते. भात दाणा मोकळा होतो. आणि जे अर्धवट शिजवलेला कच्चा भात आहे तो वाफ दाबल्यानंतर बिर्याणीसारखा पूर्ण व्यवस्थित त्या पाकामध्ये शिजून मुरून पाक त्याच्यात व्यवस्थित मुरून जातो. आणि टेस्ट त्या भाताला खूप छान येते. खोबरं आणि ते पूर्ण व्यवस्थित जे आपण घातलेलं आहे ते सगळं नीट मिक्स होऊन जातं. तर आता 5 ते 7 मिनटं वाफ दाबून घेतल्यानंतर आता याला परत एकदा नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमचा गरमागरम नारळी भात आता सर्व करायचा आहे. तयार झालेला आहे तो आता सर्व करून घेऊया आपण एका डिशमध्ये. सर्व करताना याच्यात भात घ्यायचा आहे आणि त्यावर परत
ओलं जे पण नारळ असतं थोडंसं साईडला काढून ठेवायचं आहे. ओलं नारळाचा कीस इथे घालून घेतलेला आहे आणि अर्थातच थोडंसं याच्यात मेन जे इन्ग्रेडियंट आहे ते साजूक तूप थोडंसं वरतून घालून हा तुम्ही अशा पद्धतीने सर्व करू शकता. नारळी पौर्णिमेला, रक्षाबंधनला कोणाला सरप्राईज देऊ शकता तुम्ही हा भात बनवून. तर नारळी भाताची आईची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, थोडी वेगळी पद्धत वाटली असेल तर नक्की तुम्ही ह्या नारळी पौर्णिमेला, रक्षाबंधनला तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या पण एक छान नवीन रेसिपीसोबत, वेगळ्या रेसिपीसोबत. बाय बाय.